शेतमालाला भाव मिळत नसल्याने कर्जबाजारी शेतकऱ्यांनी थेट गावच विक्रीला काढले. नाशिक जिल्ह्यातल्या देवळा तालुक्यातल्या माळवाडी हे गाव शेतकऱ्यांनी अक्षरशः विक्रीला काढले. संतप्त शेतकऱ्यांनी उद्विग्न होऊन गाव विकण्याचा हा ठराव केला. हा ठराव राज्य आणि केंद्र सरकारला पाठवला जाणारे शेत जमिनीसह गाव विकत घेण्याची मागणी सरकारकडे करण्यात आली. हे कांदा उत्पादक गाव आहे. सध्या कांदा कवडीमोल दराने विकला जातोय, त्यामुळे इथल्या शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर वाढत चाललाय. सरकारनं आता गाव विकत घेऊन गावकऱ्यांची सुटका करावी अशी मागणी या शेतकऱ्यांकडून होती. पिकाला उत्पादन खर्च जो आहे तो सुद्धा निघणं आम्हाला अवघड होत असल्याने आणि हे जे 3-4 वर्षांपासून सलग अशीच परिस्थिती तयार होते, आम्ही जो उत्पादन खर्च करतो तोच निघत नाही तेव्हा बाकीच्या इतर गोष्टी तर लांबच. त्यामुळे या सर्व गोष्टींपासून एक मुक्तता म्हणून आणि आम्ही सर्व गावाने शांत डोक्याने असा विचार केला की आमची जमीन ही सरकारने विकत घेऊन घ्यावी, भले केंद्राने किती घ्यावी राज्य सरकारने किती घ्यावी हे त्यांनी त्यांचं ठरवावं, पण आम्हाला या सगळ्या अडचणींमधून एकदाच मुक्त करून द्यावं. भंडाऱ्याची उधळण म्हणजे